नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. मुंबई हे स्वप्नांचं शहर आहे असं म्हणतात, पण या स्वप्नाच्या शहरात स्वतःचं स्वप्नाचं एक छोटंसं घरकुल मिळणं किती कठीण आहे हे आपण सर्व जाणून आहात. आजचा आपला अनुभव मुंबईच्या एका फ्लॅट संदर्भात आहे. एक असा फ्लॅट जो तिथे राहणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला अविस्मरणीय अनुभव देऊन जातो. असाच एक अनुभव एका परिवाराला आला होता. तो आज भयकथा रूपात मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. व्यक्ती आणि जागांची नावे मी इथे बदलली आहेत. एक नवीनच लग्न झालेलं जोडपं जे आधी पुण्याला राहत होतं. त्यांचं नाव विजय आणि त्याची पत्नी स्वरा हे दोघे. नवीनच लग्न करून ते पुण्याला राहत होते. विजय एका कंपनीत कामाला होता, पण कालांतराने त्याला मुंबईमध्ये दुसऱ्या चांगल्या कंपनीत जॉब लागला आणि आपल्या कंपनीपेक्षा चांगला पगार त्याला तिथे भेटू लागला. त्यांनी मुंबईमध्ये फ्लॅट शोधायला सुरुवात केली. बराच शोध घेतल्यानंतर त्यांनी डोंबिवलीमध्ये एक फ्लॅट भेटला. ते पुण्याचं घर सोडून त्या नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. विजयच्या पत्नीला त्या फ्लॅटमध्ये गेल्या गेल्या तो फ्लॅट खूप आवडला होता, परंतु का कोण जाणे तिथे तासभर घालवल्यानंतर तिथे अस्वस्थ वाटू लागले. पण तिने मनातल्या मनात विचार केला की ही नवीन जागा असल्यामुळे आपल्याला असं होत असेल. एकदा आपण इथे रुळलो की सर्व काही ठीक होईल. त्यांनी त्याच संध्याकाळी सर्व सामान, भांडे वगैरे व्यवस्थित लावून घेतले आणि ते नवीन घरात शांतपणे झोपी गेले. दुसऱ्या दिवशी विजय कंपनीत गेला. ते दोघेच असल्यामुळे स्वरा आता घरी त्या फ्लॅटमध्ये एकटीच होती. तिने भांडे घासले. सगळी कामे आटोपून ती एकटी असल्यामुळे थोडा वेळ जावा म्हणून टी व्ही बघत बसली. थोड्या वेळाने तिला किचनमध्ये भांडे घासण्याचा आवाज येऊ लागला. एक भीतीची लहर तिच्या अंगातून गेली, कारण घरात ती एकटी होती. मग हा आवाज. तिने स्वतःच्या मनाची समजूत घातली की शेजारी भांडे घालत असतील आणि घरे सर्व जवळजवळच आहेत ना, त्यामुळे किचनमधून आवाज येतोय असं वाटलं असेल. रात्री विजय कंपनीमधून घरी आला. ती झोपल्यावर तिला परत भांड्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तिने किचनमध्ये जाऊन बघितले तर तिथे कोणीच नव्हते. ती परत रूममध्ये येऊन झोपी गेली. आता ती बरीच घाबरली होती. दुसऱ्या दिवशी पण हाच सर्व प्रकार तिच्यासोबत घडला. तिने किचनमध्ये जाऊन बघितले तर सर्व भांडे तिने जसे लावले होते त्याच्या अगदी विरुद्ध बाजूला लावलेले होते. आता स्वरा चांगलीच बुचकळ्यात पडली होती. तिला कळेना की हा सर्व काय प्रकार सुरू आहे. आणि मुंबईचे धक्काधक्कीचे जीवन, कोणाला कोणाकडे पाहायला वेळ नसतो, त्यामुळे शेजारी पाजारी सुद्धा कोणी गप्पा मारायला येत नसे ज्यांना बोलून ती तिचे मन हलके करू शकेल. एके रात्री स्वरा झोपलेली असताना परत तिला किचनमधून आवाज येऊ लागला. ती बघण्यासाठी गेली तेव्हा तिने जे पाहिले ते बघून तिच्या अंगावर सर्रकन काटा आला. तिने पाहिले की किचनमध्ये एक बाई भांडे घासत आहे. मोकळे केस, फाटलेली जीर्णावस्थेतली तिची साडी, परंतु ती पाठमोरी उभी असल्याने तिचा चेहरा स्वराला दिसला नाही. स्वरा काही बोलणार तेवढ्यात ती बाई बोलली, हे घर माझं आहे, निघून जा इथून. आता स्वराचा जीवच जायचा बाकी राहिला होता. मोठ्या मोठ्याने ओरडत ती बेडरूम मध्ये गेली. तिचा आवाज ऐकून विजय लगेच उठून बसला. स्वरा त्याला सांगू लागली की या फ्लॅटमध्ये काहीतरी आहे. तिच्यासोबत घडणाऱ्या सर्व घटना तिने विजयला सांगितल्या. विजय तिला घेऊन किचनमध्ये गेला आणि म्हणाला, बघ, कोणी आहे का इथे? स्वरा, बाळ, तू विनाकारण घाबरत आहेस. मला मान्य आहे, घर नवीन आहे आणि तू एकटी राहतेस दिवसभर,
पण इथे असं काही नाहीये. स्वराने विजयला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर स्वराला ती बाई नेहमीच फ्लॅटमध्ये दिसू लागली आणि स्वराकडे पाहून ती क्रूर हास्य करायची आणि एकच वाक्य बोलायची, हे घर माझं आहे, निघून जा इथून. त्यात रोजच भांडे इकडचे तिकडे लागू लागले. पाण्याचे नळ आपोआप चालू बंद होऊ लागले. भांडे घासण्याचा आवाज येऊ लागला. हे सगळं जणू तिच्या आयुष्याचा एक भागच झाला होता. स्वराच्या एकटेपणामुळे हे सर्व घडत आहे असे विजयला वाटले. म्हणून त्याने तिच्या सासू सासऱ्याला म्हणजे त्याच्या आईबाबांना बोलावून घेतले. त्याचे आईबाबा इथे राहायला आले. त्यानंतर साधारण 2 दिवस सगळं नीट सुरू होतं. ती बाई स्वराला दिसणे बंद झाले. परंतु नंतर त्यांच्यासोबत सुद्धा हाच प्रकार घडू लागला. ती बाई त्यांना पण दिसू लागली. परंतु विजयचा स्वभाव माहीत असल्याने कोणीही त्याला सांगायची हिंमत करत नव्हते. एके रात्री स्वराला किचनमध्ये परत भांडे घासण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. ती चांगलीच घाबरली होती. तिने तिच्या सासूला उठवले व दोघीही किचनमध्ये गेल्या. त्या दोघींनाही ती बाई दिसली, पण यावेळी त्या बाई पूर्ण पाण्याने ओली होती. तिला श्वास घ्यायला त्रास होत होता. मोठ्या मोठ्याने श्वास घेण्याचा ती प्रयत्न करत होती. तिला कदाचित पाण्यात बुडवून मारले होते असे त्या दोघींना वाटू लागले. त्यांनी लगेचच विजयला सांगितले की आम्ही या घरात असे असे रोज अनुभवत आहोत. आधी स्वरा आणि आता आई सुद्धा हेच बोलत आहे. म्हटल्यावर विजय थोडासा संशय आला. त्याने लगेच आजूबाजूच्या लोकांकडून माहिती घेऊन एका महाराजांना फ्लॅटमध्ये बोलावले. पूजा, शांती, जे काही शक्य होईल ते सर्व केले. पण त्या आत्म्याची शक्ती इतकी प्रबळ होती की त्याने एक सुद्धा पूजा पूर्ण होऊ दिली नाही. या उलट जे मांत्रिक तांत्रिक तेथे पूजा करायला आले होते त्यांना त्या आत्म्याने काही अशा प्रकारे घाबरवले की ते पुन्हा त्या घरचा मार्ग धरायला तयार नव्हते. आता विजय आणि स्वराकडे हा फ्लॅट सोडण्याखेरीज काहीच पर्याय उरला नव्हता. ते जवळपास सगळीकडेच नवीन फ्लॅट भेटतोय काय शोधू लागले. पण मुंबईमध्ये एवढे लवकर घर मिळणे म्हणजे अशक्यच. नंतर त्यांनी आजूबाजूच्या लोकांची विचारपूस केली की या फ्लॅटमध्ये काही आहे का, काही घटना घडली आहे का. त्यांच्या शेजाऱ्यांनी सांगितले की तिथे बऱ्याच वर्षाआधी एक कुटुंब राहायचे. त्या कुटुंबातील बाई मॉडेलिंग करायची. परंतु एके दिवशी अचानक तो संपूर्ण परिवार कुठे गायब झाला, काहीच पत्ता लागला नाही. पोलिसांनी सुद्धा खूप शोधाशोध केली, परंतु काहीच हाती लागले नाही. नंतर विजय आणि स्वरा घरी आले. स्वराने त्या फ्लॅटमध्ये थोडी शोधाशोध सुरू केली, काही सापडतंय का हे पाहण्यासाठी. तिला एका बॉक्समध्ये काही फोटोज सापडले. ते फोटोज त्या मॉडेलिंग करणाऱ्या बाईचेच होते. छान वेगवेगळ्या प्रकारच्या पोजमध्ये काढलेले फोटो होते. हे त्या बाईचे फोटो होते जी तिला रोज दिसायची. तिने विजयला व सासू सासऱ्याला ते फोटो दाखवले. सासूलाही ती बाई दिसत असल्यामुळे त्यांनी ओळखले. नंतर क्षणाचाही विलंब न करता विजयने लगेच तो फ्लॅट खाली केला आणि दुसरा फ्लॅट मिळेपर्यंत एका मित्राच्या घरात ते शिफ्ट झाले. परंतु त्या बाईचा मृत्यू कसा झाला, का झाला, ते अजूनही त्या फ्लॅटमध्ये का भटकते आहे हे अजूनही एक रहस्यच आहे. डोंबिवलीमधला तो फ्लॅट अजूनही एका नवीन कुटुंबाची वाट पाहतोय. मित्रांनो, तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आपण जर ह्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.